स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. अविरत संगीत नाट प्रस्तुत कवितेच्या वळणावर काही क्षण या कार्यक्रमात मी प्राजक्ता पत्की आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक वळणे येतात आणि त्या प्रत्येक वळणाच्या आठवणी असतात, अनुभव असतात, शिकवण असते. ते क्षण जपायचे असतात आणि ते जपले जातातच. पण एक वळण असं असतं की कोणत्याही रसिक मनाच्या व्यक्तीच्या आयुष्यात ते नक्कीच येतं. तिथे त्याला किंवा तिला कविता भेटते. अगदी शाळेत शिकलेल्या पहिल्या कवितेपासून हा प्रवास सुरू होतो बघा. तर आज आपण अशाच काही कवितांना भेटणार आहोत. हीच या कार्यक्रमाची संकल्पना आहे, थीम आहे, उद्देश आहे. हो, आणि आज आपण इथे गाणं झालेल्या कवितांची पण गळाभेट घेणार आहोत. चला तर मग त्या वळणावर कवितांना भेटायला अनुभवूया कवितेची जादू, शब्दांची ताकद आणि भावविश्वाला समृद्ध करणारे काही क्षण. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. प्रेम राधेच्या वत्सल स्तनांवर करावं, कुब्जेच्या विद्रुप कुबडावर करावं, भीष्म द्रोणांच्या थकलेल्या तीर्थरूप चरणांवर करावं, दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावर करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं. प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं. अर्जुन नावाच्या राजेंद्रावर करावं. बासरीतून पाझरणाऱ्या या सप्त स्वरांच्या चांदण्यावर करावं. यमुनेचा डोह जहरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावरही करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम रुक्मिणीच्या लालस ओठांवर करावं, वक्रतुंडाच्या हास्यास्पद पोटावर करावं, गायीच्या नेत्रातील अथांग कारुण्यावर करावं, मोर पिसाऱ्यातील अद्भुत लावण्यावर करावं. प्रेम काळजाच्या नात्यावर करावं. प्रेम खडगाच्या पात्यावरही करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम गोपींच्या मादक लीलांवर करावं. पेंड्याच्या बोबड्या बोलावर करावं. यशोदेच्या दुधावर, देवकीच्या आसवांवर. प्रेम बलरामाच्या खांद्यावरील नांगराच्या फाळावर करावं. कंसाच्या काळजातील द्वेषाच्या जाळावर करावं. ज्याला तारायचं त्याच्यावर तर करावंच. ज्याला तारायचं त्याच्यावर तर करावंच. पण ज्याला मारायचं त्याच्यावरही करावं. प्रेम कुणावरही करावं.
गंमतच असते. त्यांना स्वप्नात रंगण्याचा शाप असतो म्हणे आणि उशापही असतो. आणि या सगळ्या खेळात त्यांचे नवीन नवीन शब्द पण तयार होतात. ऐकूया या रंगमंचावर कवीच्या तोंडून कवीने केलेली त्याचीच कविता. आता आईने उल्लेख केला की त्यांना स्वप्नात रंगण्याचा शाप असतो. हो, तो सगळ्यांनाच असतो, पण शाप नसतो. इथं आम्हाला स्वप्नात रंगण्याचा शाप आहे, पण उशापही आहेच. कसा? ती माझी कविता तुमच्या समोर सादर करतो. उम्मीद है आपको पसंद आएगी. असं मध्ये हिंदी बोलायचं. अर्ज किया. अद्याप शाप भोगतो मी स्वप्नात रंगण्याचा. काय शाप आहे? अद्याप शाप भोगतो मी स्वप्नात रंगण्याचा. उशापही आहेच, त्यातच आनंदण्याचा. टप्पू मारतो डोंगराला, तळाशी लपून समुद्राच्या. टप्पू मारतो डोंगराला, तळाशी लपून समुद्राचा. अजून छंद तोच आहे, उंच उंच उंचाळण्याचा. सखे सवंगडी असतात तेथे, अड्डा जमतो मनवेड्याचा. सखे सवंगडी असतात तेथे, अड्डा जमतो मनवेड्यांचा. कुणी नजरेने, कुणी तसेच, कुणी असेच कविताळण्याचा. आगळं वेगळं काहीच नसतं. तुम्हाला सांगतो, आगळं वेगळं काहीच नसतं. अंगणात नसतं कुणीच कुणाच्या. आगळीक नसते, जवळीक नसते. नसतो जन्म आणि नसतात कळा मरणासनाच्या. नसतो जन्म आणि नसतात कळा मरणासनाच्या. पीठ शेल्याला लागले, पीठ शेल्याला लागले. झाला रावळी गोंधळ. कुण्या घरचे दळण, आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने, पीठ चाखले एकाने. म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले तुझ्याने, म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला, कुणी शेला झटकला. पीठ उडून जाईना. उंच कळलं पाण्यात, पीठ धुवून जाईना. झाली सचिंत पंढरी, वाडे रावळी वर्दळ. झाली सचिंत पंढरी, वाडे रावळी वर्दळ. ठिगळाच्या पांघरुणा, शेला म्हणती सकळ. फक्त जनीस दिसते, फक्त जनीस दिसते. होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले, जनी वेळे खळखळ. जनी वेळे खळखळ. माझी या गीतात वेडे, दुःख संतांचे भिनावे. वाळल्या वेली समाजा, अमृताचे फुलया. आशयाच्या अंबरानी टंच माझा शब्द व्हावा. कोरडा माझा उमळा रोज माधुर्यात राहावा. स्पंदने ज्ञानेश्वराची,
स्पंदने ज्ञानेश्वराची माझी या वक्षात भावी, इंद्रिया वाचून मीही इंद्रिये भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, नामया हाती बनावे हे जिने गोपाळ गाला. माझी यासाठी जगाचे रोज जाते खरखरावे, माझी यासाठी जगाचे रोज जाते खरखरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यासाठी रडावे, मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यासाठी रडावे, चोख विवाहात माझ्या मी मला वाटून द्या. या विना काही नको रे येवळे रे पांडुरंगा, ह्याचसाठी मांडलेला हा मी तुझ्या दारात दंगा, ह्याचसाठी मांडलेला हा मी तुझ्या दारात दंगा. धन्यवाद.